निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी सोवनी। मी आज विवेकानंद केंद्राच्या सामान्य माणसांची असामान्य संघटना ह्या पुस्तकातला खरी आराधना हा उतारा वाचून दाखवणार आहे। आपल्या परंपरेत संत व संन्याशांनी भौतिक जीवनापासून सतत दूर जाण्याचा निवृत्तीचा मार्ग सांगितला आहे। हे जग म्हणजे माया आहे, प्रत्येकाला आपल्या कर्माप्रमाणे भोगावे लागते। तुम्ही किंवा मी त्या बाबतीत काही करू शकत नाही। जर मनुष्य जन्मांध असेल तर तो त्याच्या कर्मामुळे, आपण त्याबाबत काय करू शकणार? जर मनुष्य भिकारी म्हणून जन्माला आला असेल तर तो त्याच्या पूर्वकर्मामुळे। ही प्रक्रिया उलट फिरवण्याचे काम हाती घेणारे तुम्ही कोण? हा केवळ मूर्खपणा आहे। तुम्ही काही करू शकत नाही म्हणून जर तुम्ही ईश्वराला अर्पित झाला असाल तर तुम्ही स्वतःला या जगापासून मुक्त केले पाहिजे। रामकृष्ण मिशनच्या नोंदीवरून स्वामी विवेकानंद त्यांचे गुरुबंधू व अंतरंग शिष्य हे महत्त्वपूर्ण आंदोलन सुरू करण्याबाबत बोलताना दिसतात। एका गुरुबंधूंनी स्वामीजींचा उपदेशाचा मार्ग सार्वजनिक हिताची कामे करण्याची त्यांची कल्पना पाश्चिमात्य आहे, रामकृष्णांच्या शिकवणुकीशी सुसंगत नाही अशी टीका केली। स्वामीजी अत्यंत भावविव्हल झाले आणि अतिशय कळकळीने ते बोलले, तुम्हाला नक्की माहित आहे का ही कामे त्यांच्या कल्पनांशी सुसंगत नाहीत? अनंत भावांचे मूर्ती रूप असलेल्या श्री रामकृष्णांना तुम्हाला तुमच्या मर्यादेत बंदिस्त करायचे आहे का? मी या मर्यादा तोडून सर्व जगात त्यांच्या कल्पना विखरून देईन। त्यांनी मला त्यांची पूजा अर्चा करण्यासारख्या कामांची इतरांना ओळख करून देण्यासाठी नेमलेलं नाहीये। आध्यात्मिक साधनेच्या पद्धती, एकाग्रता आणि ध्यानधारणा, धर्माची मूलतत्वे जी त्यांनी आपल्याला शिकवली ती आत्मसात केलीच पाहिजेत आणि मानवजातीला शिकवलीच पाहिजेत। ध्येयाकडे घेऊन जाणाऱ्या अमर्याद कल्पना आणि अगणित मार्ग आहेत। अनेक पंथांनी भरलेल्या या जगात आणखी एका पंथाची भर घालण्यासाठी माझा जन्म नाही। श्री रामकृष्णांच्या चरणाचा आश्रय मिळाला हे माझं भाग्य। आपल्याला त्यांनी विश्वासाने दिलेल्या कल्पनास जगात सर्वदूर पोहोचविणे हे आपले कर्तव्य आहे। मतभेदांचा स्वर उंचावणाऱ्या एका गुरुबंधूंना त्यांनी पुढे सांगितले, त्यांच्या कृपेच्या खुणा मी जीवनात कितीतरी वेळा अनुभवल्या आहेत। ते स्वतः माझ्या पाठीशी आहेत आणि माझ्याकडून हे सर्व करवून घेत आहेत। ज्यावेळी थकलेला, भुकेने व्याकुळ झालेला मी एखाद्या झाडाखाली विसावत असे, कौपीन बांधण्यासाठी माझ्याजवळ वस्त्राचा तुकडा देखील नसे,
जेव्हा निर्धन अवस्थेत मी जगप्रवासाचा निर्णय केलेला होता, अशा वेळी त्यांच्या कृपेने मला प्रत्येक बाबतीत मदत, आधार मिळाला. त्यानंतर पुन्हा शिकागोच्या रस्त्यांवर जेव्हा लोकांनी एकच गर्दी या विवेकानंदांना पाहण्यासाठी केली होती, त्याही वेळी त्यांच्या आशीर्वादाने हा सर्व मानसन्मान, ज्याचा शतांश मिळाला असता जरी माणूस हुरळून गेला असता, तो सन्मान विनासायास पचवणे मला शक्य झाले. ईश्वराच्या कृपेने प्रत्येक ठिकाणी माझा विजय होत गेला. आता मला या देशासाठी काहीतरी करायचे आहे. तुम्ही मनातल्या सर्व शंका, गैरसमज दूर करून मला या कामात मदत करा. तुम्हाला दिसेल की त्यांच्या कृपेने किती महान कामे पूर्ण होतील. गुरुबंधू म्हणाले, तुमची इच्छा पूर्ण होईल. तुमचे नेतृत्व स्वीकारायला आम्ही नेहमीच तयार आहोत. ठाकूर तुमच्या माध्यमातून कार्य करीत आहेत हे मला स्पष्ट दिसत आहे. तरीही मी कबूल करतो की माझ्या मनात शंका निर्माण होते, कारण त्यांची कार्यपद्धती अतिशय वेगळी होती. मला प्रश्न पडतो की त्यांनी दाखवलेल्या मार्गापासून आपण विचलित तर होत नाही. यावर स्वामीजी म्हणाले, खरी गोष्ट अशी आहे की शिष्यांना रामकृष्ण जेवढे समजले आहेत त्यापेक्षा ते कितीतरी मोठे आहेत. अशा अमर्याद आध्यात्मिक विचारांचे ते मूर्त रूप आहेत. जे विचार अगणित मार्गांनी विकसित केले जाऊ शकतात. ब्रह्मज्ञानाची मर्यादा एक वेळ समजली जाऊ शकते, पण ठाकूरांच्या मनाची गहन अशी खोली मोजणे अशक्य आहे. त्यांच्या कृपादृष्टीची एकच नजर शेकडो, हजारो विवेकानंद निर्माण करतील. जर त्यांनी माझ्या मार्फत मला साधन मानून कार्य करायचे ठरवले असेल तर त्यांची इच्छा प्रमाण आहे. यानंतर स्वामीजी थोडे रागावलेलेही दिसतात. त्यांच्या बोलण्यावरून तुम्हाला कल्पना येईल की गुरुबंधूंना आपल्या कल्पनांचे अनुसरण करायला लावणे स्वामीजींना किती जड गेले. अधिकाधिक गंभीर होत ते गरजले. तुम्हाला असे वाटते का की रामकृष्ण तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगले समजले आहेत? मनातील मृदू भावनांना मारून एकाकी मार्गाने जाऊनच ज्ञान मिळवता येते असे तुम्हाला वाटते का? तुमची भक्ती म्हणजे माणसाला दुर्बळ बनविणारा भावनात्मक मूर्खपणा आहे. तुम्हाला रामकृष्ण जसे समजले तसे ते इतरांना सांगण्याची तुमची इच्छा आहे. हे अगदी क्षुल्लक आहे. तुमच्या रामकृष्णांची कोण फिकीर करतो? तुमच्या भक्तिमुक्तीची कोण पर्वा करतो? धर्मग्रंथ काय सांगतात याची कुणाला फिकीर आहे? तामसी वृत्तीत बुडालेल्या माझ्या देशबांधवांना वर काढण्यासाठी कर्मयोगाने प्रेरित होऊन त्यांना त्यांच्या पायावर उभे करण्यासाठी मला 1000 वेळा नरकात जावे लागले तरी मी आनंदाने जाईन. मी केवळ श्री रामकृष्णांचा किंवा इतर कुणाचा अनुयायी नाही. मी त्या ईश्वराचा अनुयायी आहे जो माझ्या योजना कार्यरत करतो. मी श्री रामकृष्ण किंवा कुणाचा सेवक नाही तर त्याचा आहे जो स्वतःच्या मुक्तीची चिंता न करता इतरांची सेवा, मदत करतो. तुम्ही याचे केवळ बाह्य रूप पाहायला नको. हा नंतर आलेल्या लोकांसोबतचा संवाद नाही, तर जे त्यांना समकालीन होते, ज्यांनी प्रत्यक्ष रामकृष्णांकडून प्रेरणा घेतली होती, त्या गुरुबंधूंशी केलेल्या संभाषणातील विचारांचा उद्रेक होता. ही अतिशय महान कल्पना आहे की ईश्वराची पूजा करणे म्हणजे जगापासून निवृत्ती घेणे नाही. ते निवृत्तीच्या विरोधात होते. ज्याचे मन ईश्वराकडे लागलेले असते, जो ईश्वराचा उपासक असतो, तो एखाद्या देवतेची भक्ती करतो व हळूहळू समाजापासून दूर जातो. तो माणूस स्वार्थीपणाने स्वतःची उन्नती साधत असेल सुद्धा, पण समाजाला मात्र विन्मुख होत असतो. ती सर्व माया आहे असेही समर्थन करतो आणि निवृत्त होतो. अशा लोकांशी स्वामीजींनी जणू काही युद्धच पुकारले. म्हणून ते म्हणतात, कोणत्या निरर्थक ईश्वराच्या मागे तुम्ही लागला आहात? तुमच्या सभोवती असलेला
ईश्वर, विराट जनता जनार्दन तुम्ही पाहू शकत नाही का? तेव्हा स्वामीजींनी दिलेला हा वैशिष्ट्यपूर्ण जोरदार प्रभावी विचार आहे, जो या देशातील त्यांच्या आधीच्या व नंतरच्या कोणत्याही संताच्या शिकवणीत दिसत नाही. दुसऱ्या एखाद्याने या संदर्भात म्हटले असेल, पण स्वामीजींचे हे जीवन ध्येय होते, यासाठी त्यांचा जन्म झाला होता. ही भूमिका पार पाडण्यासाठीच ते जन्मले आणि यातूनच त्यांचे वेगळेपण दिसून येते. तेव्हा हा महत्वाचा मुद्दा आपण स्वामीजींकडून घेतला आणि बाकीचे आपल्या परंपरेतून आले. हा विचार श्री रामकृष्णांकडून आलेला नाही, विवेकानंदांकडूनही आलेला नाही, तो उपनिषदातील एक विचार आहे. विवेकानंद आणि रामकृष्ण देखील आपल्याला उपनिषदे व वेदांकडेच घेऊन जातात. तो विचार हेच सत्य आहे आणि आपले मुख्य ध्येयही आहे. ज्याच्या भोवती, ज्याच्या आधारे आपण एक शक्तिशाली संघटना उभी करणार आहोत, त्यातील काही विचार, विशेषतः कर्म हीच पूजा, मानव सेवा हीच ईश्वर सेवा, हे विचार प्रत्यक्षात आणण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ईश्वराकडे मनुष्य जेवढा जास्त वळतो, तेवढा तो आपल्या सोबत्यावर जास्त प्रेम करतो. ईश्वराची जेवढी जास्त भक्ती करतो, तेवढा जास्त तो समाजाच्या उपयोगितेच्या कामाकडे वळतो. आपले अस्तित्व सिद्ध करण्यासाठी त्याला दिवसाचे 8 ते 12 तास ध्यान, सकाळ दुपार रात्र फक्त पूजा आणि पूजाच करावी लागत नाही. स्वामीजींनी स्वतः हेच सांगितले व बुद्धांनीही. एकदा गौतम बुद्ध लांबच्या प्रवासाहून मठात परत आले. एका शिष्याला भेटायला गेले असता तो त्यांना ध्यान करताना आढळला. ते स्वतःच्या खोलीत परतले. नंतर ते दुसऱ्या खोलीत गेले. तिथे त्यांना एक संन्यासी आढळला, जो आव झाल्याने बऱ्याच दिवसांपासून आजारी होता व अगदी मरणाच्या दारात होता. तेव्हा बुद्ध आपल्या शिष्यांना रागावले. तो आजाराने मृत्यूच्या दारात पडलेला असताना तुम्ही इथे ध्यान करीत आहात? तुम्ही कसे ध्यान करू शकता आणि कशावर ध्यान करता? मी तुम्हाला काय शिकवले आहे? बाजूच्या जगात एवढे दुःख दिसत असतानाही तुम्ही तासनतास ध्यानात आणि ईश्वराच्या सान्निध्यात घालविता. तुम्ही स्वतःला शुद्ध पवित्र करण्यासाठी तुम्ही त्याच वैश्विक शक्तीचा अंश आहात, याचे स्वतःला स्मरण करून देण्यासाठी, तो संबंध रोज प्रस्थापित करण्यासाठी तुम्ही ध्यान करता, साधना करता. पण हे प्रमाणात हवे. तुमच्या जीवनाचा बहुतांश भाग तुम्ही सार्वजनिक हिताची कामे करण्यात घालवायला हवा. तो खरा ईश्वर आहे. तुम्ही सेवा करायला हवी आणि स्वतःला प्रस्थापित करायला हवे, जसे स्वामीजींनी त्या दिवशी सांगितले. तुम्ही ईश्वराधीन राहा. त्यासाठी इतर सर्व कार्यांपासून स्वतःला दूर करा आणि मग तुम्ही काय आहात याचे स्मरण करा. तुम्ही एक सामान्य शरीर आहात की त्यापेक्षा अधिक काही आहात? आता 50 वर्षाचे आहात, मग 51 वर्षाचे व्हाल. आणखी 20 वर्षांनी हे शरीरही राहणार नाही. तुम्ही आत्मस्वरूप आहात. पूर्वीही होतात आणि यापुढेही राहणार आहात. तुम्ही त्या परमतत्वाशी संबंधित आहात. त्या सत्यात स्वतःला प्रस्थापित करण्यासाठी ध्यान करा. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.